मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय विनोदी अभिनेत्री म्हणून अभिनेत्री विशाखा सुभेदारची ओळख आहे। अनेक विनोदी कार्यक्रमांमधून विशाखाने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं। महाराष्ट्राचे हास्यचत्र या विनोदी शो मध्ये देखील ती अनेक दिवस काम करत होती, पण काही दिवसांपूर्वीच तिने हा शो सोडलाय। पण लवकरच विशाखा एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते। शुभ विवाह असे या मालिकेचं नाव आहे। याबाबतची नुकतीच एक पोस्ट तिने तिच्या सोशल मीडियावर केली। एका वृत्तपत्रात तिच्या छापून आलेल्या मुलाखतीचा फोटो शेअर करत तिने कॅप्शन मधून मालिकेत काम करतानाचा अनुभव, मुळातच मालिकेत विनोदी भूमिका साकारतानाचा अनुभव तिने कॅप्शन मधून सांगितलाय। विशाखाने कॅप्शन मध्ये म्हटलंय की आता आत्तूच्या भूमिकेत नवे रूप नवे नाव रागिनी, मालिका जगताना पुन्हा एकदा नव्या सेटअप मध्ये काम करते, प्रेम असू द्या। अनेक वर्ष विनोदी काम करीत असल्याने प्रचंड स्पीडची सवय आता मोडून काढते। नजरेतून व्यक्त व्हायचंय, चेहरा बोल का हातवारे कमी, जेवढंच तेवढं तोल मोल के बोल अशी वाक्य स्वात्म अर्पण रागिणीला, आणि लेखक लिहितील ते, दिग्दर्शक सांगतील ते, शिवाय त्यांची लगेचच मिळणारी पाठीवरची थाप किंवा एक सूचना आणि अजून एक टेक चांगला होऊ शकेल असं म्हणणं, सहकलाकाराच्या डोळ्यात दिसणारी ओके टेकची गंमत, सिरियलमध्ये येणारे ट्विस्ट जे आत्ता सांगणार नाही पण एकूण मज्जा येते, पुन्हा एकदा दिवस रात्र एक पात्र डोक्यात वसतीलं असणं, शूट सेट घर होऊन जाणं, तिथली पात्र आपलं कुटुंब होऊन जाणं, या सगळ्या प्रोसेसमध्ये आहे मी सध्या। माय बाप आजवर जसं माझ्यावर प्रेम केलं तसे माझ्या या कामावर भूमिकेवरही प्रेम करा, असं कॅप्शन देत तिने तिला मालिकेत काम करतानाचा अनुभव तसंच अडचणींबद्दल बोलून दाखवलंय। विशाखाने या मालिकेत काम करण्याआधी महाराष्ट्राचे हास्यचित्रामधून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं। महाराष्ट्राचे हास्यचित्र सोडताना विशाखा तर भावुक झालीच होती, पण तिच्या सोबत तिचे चाहतेही भावुक झालेले दिसून आले होते। विशाखा आणि समीरची जोडी प्रेक्षकांची विशेष फेवरेट जोडी होती। आली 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 नमस्कार, मी समीर चौगुले, MHJ बँकेचा मॅनेजर। तुम्ही बँकेकडून कर्ज घेतलंय त्याच्या वसुलीसाठी आलोय। मी आदम घरामध्ये जायचे, मी त्यांचे कामवाले आहे, मी आदम नाही घरात, उद्या या। तुमचा फोटो स्कॅन करून फाईलला लावलेला आहे, तुम्हीच आहात त्या। विशाखा ताई, शेतीपूरक पशुपालन कर्ज घेतलंय तुम्ही आमच्या बँकेकडून, घेतलंय की नाही? त्याचे 3.5 लाख रुपये थकलेले आहेत। किती? थोडे थोडके नाहीत, 3.5 लाख रुपये। ते कधी देणार ते सांगा मला। कधी देणार? नाही नाही, गेलं वर्षभर ऐकतोय आमची माणसं तुमच्या घरी येतात। गेल्या आठवड्यात माझा माणूस इकडे आलेला होता, त्याला तुम्ही भोक कलेत आणि घाबरवलात। अहो हसू नका, लाज वाटली पाहिजे हो। त्या बिचाऱ्यांनी ताप घेतला त्याचा। मी बॉक केलं, त्याने ताप घेतला। बॉक करणार कोण आहे त्याच्यावर असतं ते। तर मग तुम्ही विशाखाला मालिकेत पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा। याशिवाय मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या लोकमत फिल्मी युट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा। बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल। तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा। व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद।